प्रैक्टिस सेट 2.4 मध्ये काल आपण सेकंड क्वेश्चनला सुरुवात केली होती बरोबर, त्यातला आपण एक एग्जांपल जे आहे ते सोडवलेलं आहे, पण फर्स्ट क्वेश्चन जो आहे त्याच्यावर तुमचा सेकंड क्वेश्चन जो आहे तो डिपेंड्स आहे, म्हणून आपण आधी या ठिकाणी क्वेश्चन 1 जो आहे तो आज आधी आपण कंप्लीट करणार आहोत. कालापती मेथड घेतल्यामुळे मी पहिला सेकंड क्वेश्चन मधलं फर्स्ट एग्जांपल जे आहे ते आपण काल फॉर्म्युला मेथडने सॉल्व केलेलं आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 1 प्रॅक्टिस सेट 2.4 क्वेश्चन नंबर 1 कोणता क्वेश्चन दो, कंपेयर द गिव्हन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, कंपेयर द गिव्हन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स टू द जनरल फॉर्म अँड राईट द व्हॅल्यूज ऑफ ए कॉमा बी कॉमा सी. म्हणजे दिलेलं इक्वेशन जे आहे त्याची तुलना जी आहे ती आपल्या जनरल फॉर्म सामान्य रूप जे आपलं आहे ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इक्वल टू 0 याच्याशी त्याची कम्पॅरिझन म्हणजे तुलना करायची आहे, आणि मग त्याच्यावरनं ए बी सीच्या व्हॅल्यू ज्या आहेत स्मॉल ए बी सी याच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या आपल्याला फाईंड करायच्या आहेत. मग फर्स्ट एक्झाम्पल जे तुमचं आहे ते एक्स स्क्वेअर मायनस 7x प्लस 5 इक्वल टू 0 तर दिलेलं इक्वेशन हे तुमचं जनरल फॉर्ममध्ये आहे का ते आधी पाहून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, आधी स्क्वेअर टर्म नंतर मिडल टर्म आणि कॉन्स्टंट इक्वल टू 0 या फॉर्मॅटमध्ये ते आहे की नाही, ते नसेल तर ते आधी करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी तुमचं या प्रमाणे हे इक्वेशन तुम्हाला दिलेलंच आहे तेव्हा इथं काय तुम्हाला बदल करण्याची गरज नाही. डायरेक्ट काय म्हणायचं, कम्पेअर दीज इक्वेशन टू ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स अधिक सी इक्वल टू 0 या इक्वेशनची आपण याबरोबर तुलना करणार आहोत. मग काय होईल, फाइंड द व्हॅल्यू ऑफ ए, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ए, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ बी अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ सी. ए ची किंमत कोणती, बी ची किंमत कोणती, सी ची किंमत कोणती. ए मीन्स कोएफिशिएंट ऑफ एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअरला ज्या नंबरने मल्टीप्लाय केलेला आहे तो नंबर म्हणजे ए ची व्हॅल्यू. इथं कुठलाच नंबर नाही, तो कोणता आहे 1. नंतर बी म्हणजे तुमचा एक्स्ट्रा कोएफिशिएंट, तो साईन सह घ्यायचा आहे, तर इथे एक्स्ट्रा कोएफिशिएंट कोणता आहे, मायनस साईन आहे बरोबर. इथे बी तुमचा पा, तर म्हणून तुमचा हा किती येणार आहे, मायनस 7 येणार आहे. आणि शेवटी कॉन्स्टंट टर्म सी आपला हा कॉन्स्टंट टर्म म्हणजे तुमचा हा सी आहे तो आहे तुमचा 5. म्हणजे ए ची व्हॅल्यू 1, बी ची व्हॅल्यू मायनस 7 आणि सी ची व्हॅल्यू 5. संपलं. हे अशी एक एक मार्कासाठी ही एक्झाम्पल जी आहेत ती आपल्याला विचारली जातात क्वेश्चन 1 मध्ये. सेकंड एक्झाम्पल, 2m² इक्वल टू 5m मायनस 5. 2m² इक्वल टू 5m मायनस 5. मग पुन्हा हे जनरल फॉर्म मध्ये आधी लिहून काढायचं आहे. राईट हँड साईड आपली 0 करायची आहे, या दोन्ही टर्म तुमच्या लेफ्ट हँड साईड मध्ये घेऊन यायच्या आहेत. म्हणून 2m² हा प्लस 5m आहे, साईड चेंज केली म्हणजे मायनस 5m होईल. मायनस 5 आहे, साईड चेंज केली म्हणजे प्लस 5 होईल इक्वल टू 0. पुन्हा याचप्रमाणे कम्पेअर बरोबर ते वाक्य आहे तसं लिहायचं, सेम वाक्यामध्ये काही बदल नाही. आणि मग त्याच्यावर ए ची व्हॅल्यू कोणती आहे तुमची, बी ची व्हॅल्यू आणि सी ची व्हॅल्यू सांगा बरं. ए ची व्हॅल्यू 2 बरोबर आहे, कारण एम स्क्वेअरचा कोएफिशियंट. नंतर बी ची व्हॅल्यू बरोबर आहे, शाबास. आणि सी ची व्हॅल्यू 5, कारण ती प्लस आहे साईन. जर तुम्ही आहे असं घेतलं असतं, हे तुम्ही त्याचं कन्व्हर्जन केलं असतं, जनरल फॉर्म ते लिहिलंच नसतं आणि डायरेक्ट व्हॅल्यू जर तुम्ही लिहिली, ए ची व्हॅल्यू तुमची बरोबर आली सी, पण एम ची व्हॅल्यू तुमची 5 दिसली असती, सी ची व्हॅल्यू तुमची मायनस 5 दिसली असती, चुकलं. कारण एक साईन जरी चुकलं तरी सगळं चुकतं हे लक्षात ठेवा. म्हणून आधी राईट हँड साईड जी आहे एबीसीच्या व्हॅल्यू काढताना ते जनरल फॉर्म मध्ये लिहून घेताना राईट हँड साईड तुमची ही 0 झालीच पाहिजे. सर्व टर्म जे आहे त्या तुमच्या लेफ्ट हँड साईडला असल्याच पाहिजे. शेवटचं इथं बघून तिसरं, y² = 7y या क्वेश्चन 1 मधलं लास्ट एक्झाम्पल आहे. मग पुन्हा तुमचं y² - 7y = 0 आणि ती टर्म आपण इकडे घेऊन आलो पा. 7y जी राईट हँड साईड मध्ये जी टर्म होती ती टर्म आपण लेफ्ट हँड साईडला आणलेली आहे. मग काय होईल, आता तुमची इथं दोनच टर्म आहेत, एक टर्म नाहीये. कोणती टर्म नाही मध्ये,
नाही कॉन्स्टंट टर्म मिसिंग आहे ती दिलेली नाहीये म्हणून वाय स्क्वेअर मायनस सेवन वाय प्लस झिरो इक्वल टू झिरो कॉन्स्टंट टर्म जी आहे ती झिरो लिहून मग आपलं इक्वेशन थोडक्यात आपलं जनरल फॉर्म जो आहे त्याप्रमाणे आधी स्क्वेअर टर्म मिडल टर्म आणि मग कॉन्स्टंट टर्म याप्रमाणे मांडून घ्यायचे आहे हे मी आधी पण सांगितलं ज्यावेळेस एखादं टर्म मिसिंग असेल त्यावेळेस त्याचं म्हणजे एक्सची टर्म मिसिंग असेल तर त्याचा कोएफिशिएंट तुमचा झिरो घ्यायचा एक्सचा कॉन्स्टंट टर्म मिसिंग असेल तर ओनली झिरो घ्यायचा त्याला झिरो एक्स किंवा झिरो वाय असं काही घ्यायचं नाही कॉन्स्टंट टर्म म्हटल्यावर तिथं नंबरच असणार आहे तो झिरो वन टू थ्री याप्रमाणे असणार आहे तर इथं ज्यावेळेस मिसिंग असेल त्यावेळेस तो झिरो घ्यायचा आहे बोला व्हॅल्यू पुन्हा वाक्यात लिहायचं कम्पेअर करून ए ची व्हॅल्यू वन राईट बी इक्वल टू मायनस सेवन अँड सी इक्वल टू झिरो संपलं अतिशय सोपं आहे पा काही अवघड नाही मग सेकंड क्वेश्चन जो आहे तो आपल्याला सोडवायचा पहा त्यामधलं काळ आपलं पहिलं एक्झाम्पल जे आहे ते सोडवलेलं आहे आणि तसं सेकंड क्वेश्चन मध्ये तुम्हाला हा क्वेश्चन वन जो आहे तो प्रत्येक वेळेस करायचाच आहे सुरुवातीला तुम्हाला एबीसीच्या व्हॅल्यू फाईंड कराव्याच लागतात त्याशिवाय पुढे जाता येत नाही मग सेकंड एक्झाम्पल जे आहे ते आपण घेऊया क्वेश्चन टू त्यातलं सेकंड एक्झाम्पल एक्स स्क्वेअर मायनस थ्री एक्स मायनस टू इक्वल टू झिरो कम्पेअर टू जनरल वधिता राईट हँड साईड तुमची झिरो आहेच सर्व तुमच्या टर्म या लेफ्ट साईडला आहेत त्यावर जनरल फॉर्म मध्ये हे दिलेलं आहे त्याप्रमाणे आहे योग्य आहे म्हणून डायरेक्ट तुम्ही एबीसीच्या व्हॅल्यू जे आहे ए ची व्हॅल्यू वन व्हॅल्यू ऑफ बी मायनस थ्री आणि व्हॅल्यू ऑफ सी मायनस टू चिन्ह सहज लिहायचं हे लक्षात घ्या हे साईन जे आहे मायनस साईन असल्यावर ते लिहायला विसरू नका प्लस साईन आपण लिहित नाही पण मायनस साईन ज्यावेळेस असेल निगेटिव्ह साईन ज्यावेळेस असेल त्यावेळेस ते लिहिलंच पाहिजे मग पहिली व्हॅल्यू कोणती काढायची तुम्हाला बी स्क्वेअर मायनस फोर ए सी पहिली ही व्हॅल्यू काढायची आहे बी स्क्वेअर मायनस फोर इंटू ए इंटू सी म्हणून बी स्क्वेअर मायनस फोर ए सी असं डायरेक्ट ते वाचलं जातं म्हणून बी स्क्वेअर म्हणजे मायनस थ्रीचा स्क्वेअर मायनस फोर इंटू ए ची व्हॅल्यू वन आणि सी ची व्हॅल्यू परत तुमची मायनस टू आहे काल पण सांगितलं ज्यावेळेस निगेटिव्ह नंबर असेल त्यावेळेस त्याला ब्रॅकेट टाका म्हणून इथं मायनस थ्री आहे ब्रॅकेट स्क्वेअर केलं आपण इथं मायनस टू आहे त्याला ब्रॅकेट टाकलेला आहे निगेटिव्ह नंबर असो किंवा पॉझिटिव्ह नंबर असो स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह तुमची संख्या धन असो किंवा ऋण असो तुमचं उत्तर जे आहे वर्ग जो आहे स्क्वेअर जो आहे तो पॉझिटिव्ह येणार आहे धन येणार आहे म्हणून मायनस थ्रीचा स्क्वेअर तुमचा नाईन येणार आहे मायनस थ्री इंटू मायनस थ्री मायनस इंटू मायनस प्लस नाईन ते येतंय इथं मायनस साईन आलं इथं मायनस साईन आलं मायनस साईन तुमचं टू टाइम्स आलेलं आहे टू टाइम्स आलं की ते काय करायचं पॉझिटिव्ह करायचं बरोबर आहे प्लस करायचं आहे आणि मग जसं संख्या आपण गुणाकार त्याप्रमाणे करायचं चार एक चार आणि त्याला परत दोन ने गुणायचं हे चार दोन आठ तुमचे होणार आहेत म्हणून नाईन आणि एट ची ऍडिशन तुम्ही केली ही सेव्हन्टीन येणार आहे म्हणून ही तुमची बी स्क्वेअर मायनस फोर ए सी ची व्हॅल्यू आली टेकिंग स्क्वेअर रूट म्हणून बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इक्वल टू प्लस ऑर मायनस तर नुसतीच प्लस ऑर मायनस त्या फॉर्म्युलामध्ये येणारच आहे काय इथं मग सेव्हन्टीन हा काय तुमचा परफेक्ट स्क्वेअर नंबर नाहीये इथं सिक्स्टीन असते तर आपण फोर लिहिलं असतं पण इथं सेव्हन्टीन आहे सेव्हन्टीन हा तुमचा परफेक्ट स्क्वेअर नंबर नाहीये ती पूर्ण वर्ग संख्या नाहीये म्हणून तुमचं स्क्वेअर रूट ऑफ सेव्हन्टीन असं लिहिलं गेलं पाहिजे त्याचं स्क्वेअर रूट निघणार नाही तो एक प्राईम नंबर आहे आणि प्राईम नंबरचं स्क्वेअर रूट कधीही निघणार नाही म्हणून तुमची अंडर रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इक्वल टू अंडर रूट सेव्हन्टीन ही तुमची या ठिकाणी व्हॅल्यू मिळालेली आहे इथे व्हेरिएबल एक्स आहे म्हणून बाय फॉर्म्युला कोणता फॉर्म्युला आहे आपला एक्स इक्वल टू मायनस बी प्लस ऑर मायनस प्लस ऑर मायनस अंडर रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइडेड बाय टू ए हा फॉर्म्युला जो आहे तो लिहायचा आहे या फॉर्म्युल्यामध्ये आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या ज्याची त्याची व्हॅल्यू त्या त्या ठिकाणी टाकायची कुठली व्हॅल्यू कुठे टाकायची नाही आधी तुमचं बी आहे बरोबर आहे लेफ्ट साईडला एक्स एक्स इक्वल मायनस साईन आहे तसंच बीची व्हॅल्यू
ही निगेटिव आहे तुमची, म्हणून मी इन ब्रॅकेट टाकलंय पहा, मायनस थ्री प्लस और मायनस जी व्हॅल्यू आपण आताच काढली अंडर रूट बी स्क्वेअर फोर्स किती दी स्क्वेअर रूट 17 आणि डिवायडेड बाय 2 इंटू ए ची व्हॅल्यू पुन्हा तुमची 1 आहे. बी च्या ठिकाणी बी ची व्हॅल्यू, ए च्या ठिकाणी ए ची व्हॅल्यू आणि अंडर रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी ची व्हॅल्यू त्या त्या ठिकाणी आपण लिहिलेली आहे. ओके, मग आता परत साईन पाहायचे, निगेटिव्ह साईन दोनदा आले की ते पॉझिटिव्ह करून घ्यायचं आहे, म्हणून मायनस मायनस तुमचे हे मायनस इन ब्रॅकेट मायनस थ्री आहे, म्हणून मायनस मायनस हे तुमचे प्लस थ्री होती. प्लस और मायनस स्क्वेअर रूट 17 अपॉन 2 इंटू 1 इज 2 आणि मग स्क्वेअर रूट 17 जे आहे ते एकदा पॉझिटिव्ह घ्यायचे एकदा निगेटिव्ह घ्यायचे म्हणजे तुम्हाला दोन रूट जे आहे ते मिळणार आहेत. म्हणून एक्स इक्वल टू 3 मायनस स्क्वेअर रूट 17 अपॉन 2 और एक्स इक्वल टू 3 मायनस स्क्वेअर रूट 17 अपॉन 2. दीज आर द टू रूट्स ऑफ दी गिव्हन क्वाड्रेटिक इक्वेशन. काही शंका आहे कोणाची? ओके, वैष्णवी गारे आवाज येतोय का माझा? बाकीच्या मुली जॉईन होत नाही, तू पण कधी कधी जॉईन होते? रोज होते. मी रोज होते का? मला तर आज दिसलं, आज म्हणलं तू आज दिसली ते मला आज उधर ना लवकर. असं आहे का? बर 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 बर. आणि बाकीच्या मुलींना पण सांग ना का आपले तास चालू आहे, जेवढ्या मैत्री तुझ्या आहेत किंवा ज्या भागात. तर आता तिसरं चौथं जे आहे ते सेम याच प्रकारचं आहे, तुम्ही ते करू शकता. मी पाचवं घेतो पहा, एक्झाम्पल नंबर 5. नाही सुटलं तर मी आहे, घाबरण्याचं कारण नाही. पण स्वतः प्रॅक्टिस करा, डायरेक्ट समोर नवनीत ठेवायचं उतरून काढायचं असं काही करू नका. घरचा अभ्यास सांगितला म्हणजे आपण तो घरी मनाने सोडवायचा आहे. नाही सुटलं तर काही कोणी आपला फासाव देणार नाही, लगेच आपली काही कुठं मार्क कमी होणार नाही, ठीक आहे. त्यासाठी आपण जर स्वतः केलं तर तुमचं प्रॅक्टिस होईल, सराव होईल आणि तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की आपलं आता हे जमायला लागलं, या प्रकारची गणित आपण सोडवू शकतो असं तुम्हाला आनंद होईल. हा तर ह्या इक्वेशन मध्ये 3 ने मल्टिप्लाय करायचं ना? बरोबर आहे, कारण तुमचं इथं डिनॉमिनेटर 3 आहे, म्हणजे हे सिम्प्लिफाय आधी करून घ्यायचं आहे. हे सिम्प्लिफाय आधी करायचं. तुम्ही समजा आहे असं ठेवून चाललात तर तुमचा इथं बी जो आहे तो मायनस म्हणजे 1/3 येणार आहे. मग बी हा तुमचा 1/3 आणि फ्रॅक्शन नंबर जर असेल पुढं तर पुढं अडचणी वाढते. त्यापेक्षा हे सिम्प्लिफाय करून घ्या आणि नंतर मग सोडवा. बरोबर आहे, म्हणून 3 तुमचा डिनॉमिनेटर मध्ये आहे, म्हणून 3 ने प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करायचं आहे. मल्टिप्लाय बोथ साइड्स. बाय 3, म्हणून 3 इंटू वाय स्क्वेअर 3y² प्लस 3 इंटू 1/3y इक्वल टू 3 इंटू 2. सगळ्यांना आपण 3 ने मल्टिप्लाय करून घेतलं, इथला हा 3 कॅन्सल होईल, म्हणून 3y² इथं शिल्लक तुमचा आता हा फक्त वाय राहिला प्लस वाय. 3 इंटू 2 तुमचा 6 होणार आहे, तो इकडे आणला म्हणजे -6 इक्वल टू 0. 3 इंटू 2 6 आणि तो 6 इकडे आणला की इकडे प्लस, तो काय होणार आहे मायनस. लेफ्ट हँड साईड मध्ये आपण घेऊन आलो आहोत. आणि मग व्हॅल्यू ऑफ ए बी आणि सी या काढायच्या. ए ची व्हॅल्यू किती येणार? 3. बी ची व्हॅल्यू 1 आणि सी ची व्हॅल्यू -6. झालं, पुढे आपला डायरी आता फॉर्म्युला वापरायचा की आधी आपली बी स्क्वेअर मायनस 4ac ही व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. मग बी चा स्क्वेअर म्हणजे तुमचा 1 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए इज 3 इंटू सी इज -6. 1 चा स्क्वेअर 1च येतो, 1 इंटू 1. मायनस साईन पुन्हा तुमचं इथं दोनदा आलंय पहा, इथं एकदा मायनस साईन आहे, इथं एकदा मायनस साईन आहे, 2 टाइम्स ते आलेलं आहे, दोनदा ते आलेलं आहे, म्हणून ते प्लस करून घ्यायचं. म्हणून 4 इंटू 3 12 होईल,
ट्वेल्व इंटू सिक्स किती होते 72 बासष्ट 72 आणि मग तुमचं 1 + 72 इज 73 ही तुमची बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू आली. स्क्वेअर रूट घेतलं स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 73. 73 इज ऑल्सो अ प्राईम नंबर त्याचं स्क्वेअर रूट निघणार नाही ते आहे तसंच राहील बरोबर आहे. टाकलेला मेसेज वेळेवर पाहत चला मग बाय फॉर्म्युला कोणता फॉर्म्युला येतो आता इथे तुमचं व्हेरिएबल वाय आहे इन दिस क्वाड इक्वेशन द व्हेरिएबल इज वाय सो वाय इक्वल टू मायनस बी प्लस ऑर मायनस अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइडेड बाय 2a आणि म्हणून वाय इक्वल टू कारण मला तर आम्ही लिहायचं एक्स एक्स आपण काय मी एक्स लिहितो इकडे वाय ए काही एक्स ए काही एम हे पाहतच नाही आपण इथं आपण एक्स लिहून टाकतो नेहमी फॉर्म्युल्यामध्ये तसं करायचं नाही जे व्हेरिएबल तुमचं एक्झाम्पल मध्ये असेल तेच त्या ठिकाणी तुम्ही लिहिलं गेलं पाहिजे. टाका व्हॅल्यू मात्र बी ची व्हॅल्यू 1 मायनस साईन आहे बी ची व्हॅल्यू 1 लिहिली मी तर ब्रॅकेट टाकला नाही कारण का बी तुमचा पॉझिटिव्हच आहे तेव्हा ब्रॅकेट टाकण्याची गरज नाही. प्लस ऑर मायनस अंडर रूट 73 अपॉन 2 इंटू ए ची व्हॅल्यू तुमची 3 म्हणून वाय इक्वल टू मायनस 1 प्लस ऑर मायनस स्क्वेअर रूट 73 अपॉन 6 म्हणून वाय इक्वल टू मायनस 1 प्लस स्क्वेअर रूट 73 अपॉन 6 ऑर वाय इक्वल टू मायनस 1 मायनस स्क्वेअर रूट 73 अपॉन 6 याप्रमाणे ह्या तुम्हाला दोन व्हॅल्यू जे आहेत त्या मिळणार आहेत. लक्षामध्ये येते का? संस्कृत तू पण उशिरा जॉईन झाली आज. वेळेवरती जॉईन होत चला मेसेज वेळेवरती पाहत चला. इतर कुठल्याही शाळांनी अजूनही ऑनलाईन तास चालू केलेले नाही. आपल्या शाळेचे जून मध्येच ऑनलाईन तास सुरू झालेले तसे आपण एप्रिल मध्ये पण ऑनलाईन तास घेतले. सहावं एक्झाम्पल 5x² प्लस 13x प्लस 8 इक्वल टू 0 हेही तुम्हाला जनरल फॉर्म मध्ये डायरेक्ट दिलेलंच आहे त्यामुळे बाकी काही करायचं नाही. डायरेक्ट एबीसी च्या व्हॅल्यू करायच्या. व्हॅल्यू ऑफ ए इज 5 व्हॅल्यू ऑफ बी इज 13 आणि व्हॅल्यू ऑफ सी इज 8 म्हणून तुमचं पहिलं व्हॅल्यू काय आपल्याला बी स्क्वेअर मायनस 4ac ची काढायची आहे म्हणून बी चा स्क्वेअर म्हणजे 13 स्क्वेअर मायनस 4 इंटू ए इज 5 इंटू 8 ज्याची व्हॅल्यू बी आहे बी चा स्क्वेअर म्हणून बी ची व्हॅल्यू 13 आहे म्हणून 13 चा स्क्वेअर लिहिला पहा मायनस साईन आहे तसं हा 4 आहे तसाच. ए ची व्हॅल्यू 5 आहे इंटू 5 इंटू सी सी ची व्हॅल्यू 8 आहे इंटू 8 ज्याची त्याची व्हॅल्यू त्या त्या ठिकाणी लिहायची एवढं करायचं असतं आपल्याला तरी सुद्धा आपल्याकडनं चुका होतात पहा मग 13 चा स्क्वेअर तुमचा 169 169 हा तुमचा 13 स्क्वेअर वर्ग येणार आहे 13 स्क्वेअर येणार आहे पहा 13 स्क्वेअर 13 इंटू 13 केल्यावरती आता इथं मायनस साईन जे आहे ते एकदाच आलंय पहा मायनस साईन तुमचं इथं एकदाच आलेलं आहे म्हणून ते मायनसच राहील. आता म्हणजे इथं दोनदा होतं मग आपण प्लस केलं तर पण इथं मायनस साईन तुमचं एकदाच आहे म्हणून ते मायनस राहिलं पहा. 4 इंटू 5 इज 20 20 इंटू 8 इज 160 चार पंचे 20 आणि 20 गुणले 8 तुम्ही केलं तर 2 8 16 म्हणजे 160 ते होणार आहेत मग 169 मध्ये 160 मायनस केले तुमची व्हॅल्यू येणार आहे ती 9 म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac = 9 अंडर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac = 3 9 स्क्वेअर रूट जे आहे आता 9 हा तुमचा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे बरोबर आहे. 9 हा तुमचा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे
तो थ्री चा स्क्वेअर आहे म्हणून त्याचं स्क्वेअर रूट थ्री घेतलं. इथं आपण स्क्वेअर रूटचं साईन टाकलेलं नाही. ज्या वेळेस स्क्वेअर रूट निघत नाही, आधीच इथं 73 होतं, स्क्वेअर रूट निघत नव्हतं आपलं, म्हणजे स्क्वेअर रूट 73 आपण लिहिलं. तर त्याच्या आधीच्या एक्झाम्पल मध्ये 17 होतं, 17 स्क्वेअर रूट निघत नाही म्हणून स्क्वेअर रूट 17 आपण लिहिली होती. पहिला हा स्क्वेअर रूट तुमचा 9 आहे, 9 स्क्वेअर रूट आपला घ्यायचा आहे. 9 इज द स्क्वेअर ऑफ 3 म्हणून स्क्वेअर रूट ऑफ 9 इज 3. हे लक्षात आलं. इथं परत खाली स्क्वेअर रूट साईन टाकू नका. बऱ्याच मुलं इथं याचं स्क्वेअर रूट घेतात, 3 लिहितात आणि याला परत स्क्वेअर रूट साईन टाकतात, ते चुकीचं होतं. मग याचं स्क्वेअर रूट आपण घेतलेलं आहे, पण हे कसं होणार तुमचं स्क्वेअर रूट ऑफ 9 असं होईल तुमचं. जसं 73 घेतलं आणि मग 9 स्क्वेअर रूट काय तुमचं 3 येत आहे, बरोबर आहे. 9 स्क्वेअर रूट हे तुमचं 3 येतं. एक पायरी आपण वाढूया असं तर काही फरक पडत नाही. बरोबर, अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac = 3 हे तुमचं अँसर येणार आहे. आणि मग बाय फॉर्म्युला, आता इथे व्हेरिएबल कोणते तुमचं एक्स आहे म्हणून x = -b ± √ बी स्क्वेअर मायनस 4ac / 2a हा फॉर्म्युला तुमचा आहे. या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू आपल्याला टाकायच्यात. पहा कोणती व्हॅल्यू तुमची, भोसले भोसले आवाज येतोय, अरे भोसले माइक बंद कर. अवघड आहे तसं तर. हा तर मायनस बी तर बी ची व्हॅल्यू आपण काय कोणती ती 13 आहे म्हणून -13 तो प्लस आहे, त्याच्यामुळे ती आपण ब्रॅकेट टाकलंच नाही. प्लस ऑर मायनस अंडर रूटची व्हॅल्यू आपण काढली 3, बी स्क्वेअर आणि 4ac ची व्हॅल्यू, ही व्हॅल्यू जी 3 आली, प्लस ऑर मायनस 3 अपॉन 2 × a = 5 म्हणून x = -13 ± 3 / 2 × 5 = 10. आणि मग 3 एकदा प्लस घ्यायचा आणि एकदा मायनस घ्यायचा म्हणून x = -13 + 3 / 10 और x = -13 - 3 / 10. मग -13 आणि +3 आहे, साईन तुमची डिफरंट आहे. साईन डिफरंट असली म्हणजे त्यांची सबट्रॅक्शन आपण करतो आणि मोठ्या नंबर साईन तुमचा अँसरला आपण देतोय. म्हणून x = -10 येईल. का 13 - 3 केलं 10 येईल, पण 13 साईन निगेटिव्ह आहे म्हणजे निगेटिव्ह 10 तुमचे येतील / 10. और x = दोघांनाही निगेटिव्ह साईन आहे, -13 - 13 म्हणून तुमची ते काय होणार आहे, ॲडिशन होईल, ती तुमची होईल -16. ॲडिशन करायचं साईन मात्र निगेटिव्ह द्यायचं आहे, दोघांनाही निगेटिव्ह साईन आहे म्हणून त्यांची ॲडिशन करायची. पण दोघांना निगेटिव्ह साईन आहे तेच अँसरला तुमचं येणार आहे, चुकून पॉझिटिव्ह ते लिहू नका. / 10 आणि इथं 10 ला 10 कॅन्सल झाला, बरोबर आहे. मग इथं तुमचं मात्र 2 × 5 = 10 / 8 = 16 सारख्या संख्येने भाग द्यायचा आपण. 16 आणि 10 ला आपण दोघांनाही 2 ने भाग दिलेला आहे. पहा आणि म्हणून तुमची एक्सची व्हॅल्यू जी आहे ती कोणती येणार आहे, x = -1 10 10 1 झाला और x = -8/5. या तुमच्या एक्सच्या 2 व्हॅल्यू मिळणार आहेत, -1 and -8/5 आर दी रूट्स ऑफ दी गिव्हन क्वाड्रेटिक इक्वेशन. ही दिलेल्या वर्ग समीकरणाची मूळ आहेत. लक्षामध्ये ओके. सर हा बोला. संख्या आहे